थोडक्यात मुद्दे सरकार पक्षाचे असे होते की ह्या पूर्ण प्रक्रियेमध्ये सरकार पक्षाला असं वाटतं की जो CCL आहे, चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ, ह्याच्या सिक्युरिटीसाठी किंवा तो बाहेर राहिल्यानंतर त्याच्या सिक्युरिटीला धोका आहे म्हणून त्याच्या सिक्युरिटीसाठी त्यांनी एका रिहॅब होममध्ये राहावं असं त्यांचं एक सबमिशन होतं. त्यांचे बाकीचे काही सबमिशन्स होते की आता तपास चालू आहे, तपास चालू असताना जो CCL आहे, चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ, ही व्यक्ती रिहॅब होममध्ये राहावी ह्याच्यावरती त्यांनी बरंच प्रेस केलं. त्याच्यावरती आम्ही आमचं म्हणणं मांडलं की एखादी प्रक्रियेमध्ये एखाद्या CCLला, चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट लॉला, बेल झाल्यानंतर त्याला रिहॅब होममध्ये पाठवण्यासाठी काही मॉडिफिकेशन्स जे गरजेचे असतात ते ह्या अर्जाप्रमाणे दिले जाऊ शकत नाही असं आमचं म्हणणं होतं. आज ऑनरेबल कोर्टाने असे ऑर्डर्स दिलेले आहेत की चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट इन लॉ याला 5 जून 2024 पर्यंत आज रिहॅब होममध्ये ठेवण्याचे आदेश झालेले आहेत. हे जे रिहॅबिलिटेशन होम आहे हे ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टप्रमाणे काही गाईडलाईन्स आहेत सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टच्या, त्या ॲक्टप्रमाणे हे आज त्यांचं डिटेन्शन झालेलं आहे. त्याच्यामध्ये सायकॅट्रिक काउन्सिलिंग, सायकोलॉजिकल काउन्सिलिंग हे जे काही कंडिशन्स आहेत, आज लेखी ऑर्डर आमच्या हातात आलेली नाही आहे, फक्त ऑपरेटिव्ह पार्ट आम्हाला सांगण्यात आलेला आहे. उद्या पूर्ण लेखी ऑर्डर आल्यानंतर त्याची सर्टिफाईड कॉपी काढल्यानंतर आपण त्याच्याबद्दल भाष्य करू शकतो. सर, त्याला चॅलेंज करणार आहात का? हिंदी बता दीजिए, चॅलेंज मराठी. आम्ही ह्या ऑर्डरला चॅलेंज करायचं का नाही याच्यासाठी जे आमचे पक्षकार आहेत त्यांच्याशी उद्या संध्याकाळी सविस्तर चर्चा करू आणि मग त्याच्यानंतर ठरवू. दुसरी एक प्रेयर अशी होती की आरोपी प्रौढ आहे अशी पोलिसांनी मागणी कोर्टामध्ये केलेली होती आणि त्याच्याबद्दल खटला चालवण्याची किंवा येत्या काळात कायदेशीर कारवाई करण्याची परवानगी मिळावी, त्यावरती कोर्टानं काय सांगितलेलं आहे? हे पहा, ज्युवेनाईल जस्टिस ॲक्टमध्ये एक प्रोसिजर आहे, त्या प्रोसिजरला आपण कोणच स्किप करू शकत नाही. ही प्रोसिजर अशी आहे की एखादा चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ या व्यक्तीला अटक झाली किंवा त्याच्याविरोधात गुन्हा दाखल झाला तर गुन्हा दाखल झाल्यानंतर 30 दिवसांच्या आत पोलीस इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीजला चार्जशीट फाईल करावी लागते. चार्जशीट फाईल झाल्यानंतर अजून 2 महिन्यानंतर त्याचे रिपोर्ट्स येतात की हा सायकोलॉजिकली फिट आहे का, याचे सायकॅट्रिस्ट रिपोर्ट, याचं सोशल बिहेवियर, याचं डी ॲडिक्शन सेंटर्स, ह्या सगळ्या रिपोर्ट्स येतात. त्याच्यासाठी चीफ जो असतो, जो मेन चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ CCL ज्याला आपण म्हणतो, ती व्यक्ती जेलमध्ये किंवा रिहॅब होममध्ये असण्याची त्याला गरज नाही, तो बाहेर असलं तरी चालतं. त्या रिपोर्ट्स येतात म्हणजे आजपासून त्याला ह्या सगळ्या गोष्टींना 1 महिना 2 महिना 3 महिन्याची प्रोव्हिजन आहे. म्हणजे टोटल 3 महिन्यानंतर ठरवलं जातं की चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ ह्याला ॲडल्ट म्हणून ट्रीट करायचं का नाही ह्या गोष्टीला कमीत कमी 60 ते 90 दिवसाची प्रक्रिया आहे. म्हणून त्या अर्जाबद्दल आज आर्ग्युमेंट झालं नाही. तो अर्ज होता रेकॉर्डला पण तो अर्जाचा आर्ग्युमेंट कदाचित अजून 2 किंवा 3 महिन्यानंतर होईल. दॅट इज द स्कीम ऑफ द ॲक्ट. चौकशी करू शकतील का म्हणजे या मुलाची दोषारोपपत्र 1 महिन्यात दाखल करायचं असेल तर तपासासाठी तपासासाठी आरोपीची चौकशी ते करू शकतील का? अल्पवयीन आरोपीची किंवा कोणाची परवानगी लागेल? हे बघा, कायद्याप्रमाणे जर का आपण एखादा जो चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ जो असतो तो एखादा सुधार घरामध्ये राहत असेल तर पोलीस इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सी डायरेक्टली चौकशीला येऊ शकत नाहीत. त्याच्यासाठी ज्युवेनाईल जस्टिस बोर्डची परमिशन घ्यावी लागते. त्याच्यासाठी एवढी अर्जन्सी काय आहे की त्या व्यक्तीला म्हणजे CCLला कारागृहात जाऊन किंवा सुधारगृहात जाऊन त्याचं तपास नोंद करणं किंवा त्याचं स्टेटमेंट घेणे का मॅन्डेटरी आहे हे ज्युवेनाईल जस्टिस बोर्डला त्यांना कन्व्हिन्स करावं लागतं. पण आजपर्यंत मी तरी अशी कुठली प्रोसिजर पाहिलेली नाही की एकदा रिहॅब होममध्ये गेलेला CCL, चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ, याच्या स्टेटमेंटसाठी इन्व्हेस्टिगेटिंग एजन्सीज जस्टिस बोर्ड समोरून, ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड समोरून स्टेटमेंटसाठी परत परवानगी घेतात. पण ह्या केसमध्ये काय सांगता येत नाही, विल सी एज इट कम्स. प्रशांत जी, हिंदी में एक बार बता दीजिए, कोर्ट ने अभी तक इस पूरे मामले में क्या फैसला दिया है, कब तक रिमांड होम में रखने का आदेश दिया है, उसके पीछे का तर्क क्या है, क्या इस दरमियान पुलिस जो नाबालिग आरोपी है उससे पूछताछ कर सकती है, इसको लेकर भी स्पेसिफिक कोई ऑर्डर आया है क्या? देखिए, आज चाइल्ड इन कॉन्फ्लिक्ट विथ लॉ CCL को ज्युवेनाइल जस्टिस बोर्ड के सामने पेश किया गया था. इन्वेस्टिगेटिंग एजेंसीज ने एक रिव्यू एप्लीकेशन फाइल किया था 19 मई 2024 को. जो बोर्ड की ऑर्डर थी उसको जमानत देने की, उस ऑर्डर को मॉडिफाई करने के लिए, रिव्यू करने के लिए
ये एप्लीकेशन मूव किया था,